कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। हम तुम्हारे साथ हैं। आज तळेबाजार येथे आम्ही महाविकास आघाडीतर्फे संदेश पारकर यांच्या उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ही आता तळेबाजारमध्ये रॅली काढण्यात आलेली आहे। कालच उद्धवजींची मोठी सभा कणकवली येथे पार पडली आणि जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला महाविकास आघाडीच्या मार्फत मिळत आहे। खरं म्हणजे संदेशभाई यांच्या काल जी उद्धवसाहेबांची सभा झाली ती संदेश पारकर यांच्या विजयाची संकल्प सभा अशा पद्धतीची झाली। आजची पण रॅली तळेबाजारमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे। जनता इतकी सांगत आहे की आज संदेश पारकर यांचा विजय निश्चित आहे आणि संदेश पारकर यांचा हे सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि चांगल्या प्रकारची रॅली या ठिकाणी पार पडलेली आहे आणि येत्या 20 तारीखला चांगलं मतदान होऊन 23 तारीखला विजयाचा गुलाल संदेशभाई पारकर यांच्या महाविकास आघाडीतर्फे आम्ही उधळू असा या ठिकाणी या प्रसंगी सांगतो। सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे। तुम्ही बघितलं असाल की 30 वर्षाच्या कालखंडात संदेश पारकर यांच्यासारखा समाजसेवक असेल, राजकीय त्याच्या घडामोडी असतील, गेल्या 30 वर्षात तो जनतेच्या एकदम सामान्य जनतेच्या टचमध्ये आहे आणि तोच त्याचा प्लस पॉईंट आहे की एका कणकवली नगरपंचायतसारखी प्रशासन ज्यावेळी ते नगराध्यक्ष होते, सरपंच होते कणकवलीचे, त्यावेळी त्यांनी चांगल्या प्रकारचा हातखंडा प्रशासनामध्ये वापरलेला आहे आणि तोच हातखंडा पुढे आमदार झाल्यानंतर ते वापरतील आणि सर्वसामान्यांना न्याय देतील असा विश्वास या जनतेला आहे। त्यामुळे जनता संदेश पारकर यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील असा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडी कार्यकर्त्यांना विश्वास आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब